काय आहे, फक्त लिफ्टची आपली लाईट गेल्यानंतर किंवा जनसेटची लाईट गेली त्याच्या आतमध्ये एक अलार्मचं बटन आहे, हे फक्त प्रेस करायचं आहे तुम्ही. ते प्रेस करून ठेवलं की खाली आवाज येतो. अलग आवाज म्हणजे काय होईल, कोण अडकलेलं समजून जातं की खालच्या व्यक्तीला, वॉचमॅनला किंवा ऑफिसमध्ये त्यांना ट्रेनिंग दिलेलं असतं कसं काढायचं वगैरे. ते तुम्हाला जस्ट माहिती असावी की पॅनिक होऊ नये, आतमध्ये काय होत नाही. ऑटोमॅटिक खाली जात नाही का एका फ्लोअरला? सांगतो एक मिनिट. नाही, तेव्हा जे लागतं ना डिव्हाइस, ते जुने लिफ्ट आहे ना, त्यात याच्यामध्ये नाही आहे. त्याला ARD म्हणतात, ऑटोमॅटिक रेस्क्यू डिव्हाइस असतं ना, ते नाही आहे. ॲक्सिडेंटल रेस्क्यू डिव्हाइस. आता हे समजा लाईट गेलेली आहे, अलार्मचं बटन दाबलेलं आहे तुम्ही, तुम्हाला समजून जाईल की कोणतरी अडकले. त्याच्यानंतर खाली फक्त एक मेन स्विच आहे मीटर रूममध्ये. फक्त आल्यानंतर ते समोरच्या माणसा आवाज दिलंच तुम्ही इथं आहे, त्याला समजून जाईल. त्याच्यानंतर ही चावी ही इथं असते गेटवर किंवा हे असं आहे, ह्याला फक्त प्रेस करून धरायचं, लॉक ओपन होतं याचं आणि लॉक झालं फक्त. आणि हे ओपन केले तर हा दरवाजा मॅन्युअल ओपन. याची सोपी प्रोसेस. यात घाबरू नये म्हणून तेवढं करायचं. कोणी जास्त घाबरतात लोक ॲक्ट. हे लॉक झालं. सही आहे.